तर मित्रांनो, आपल्याला जी TRSS टू TRS पिन लागत होती ती घ्यायसाठी मी पिंपरी मार्केटला आलो होतो, कारण की आपला जो सेटअप आहे तो चुकत होता. तर मला इथं जी TRS भेटलेली आहे, जी की फक्त 80 रुपयाला आहे आणि आपल्या गोप्रोला ती कनेक्ट सुद्धा होते घेणार आहे. आणि आलोच आहे तर आपल्या गोप्रोसाठी आपल्याला जे मेमरी कार्ड लागणार होतं ते सुद्धा मी परचेस केलेले आहे. ही अशा प्रकारची आपल्याला जी TRS आहे ती भेटलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी दोन हे दिलेले आहेत वायर, एक हेडफोन आणि एक मायक्रोफोन, असे दोन वायर दिलेले आहेत त्यांनी. सो आपल्याला फक्त मायक्रोफोनची हवी आहे, पण आता ही वायरला काहीतरी आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागेल. तर आता आपण हे सगळं घेऊया आणि मी तुम्हाला डायरेक्ट गाडीवरती भेटतो. तर मित्रांनो, यूट्यूबमुळे आपल्याला असा फायदा होतोय की यांनी आपल्याला डिस्काउंट दिलेला आहे सुद्धा. पुण्यामध्ये पिंपरी मार्केटमध्ये पिंपरीच्या आजूबाजूला कुठे राहत असेल तर तर यांच्या दुकानाचं नाव आहे बाबा टू. जर तुम्ही सुद्धा पिंपरीच्या आजूबाजूला कुठे राहत असाल तर नक्की यांच्या दुकानात या, तुम्हाला सुद्धा डिस्काउंट देते. फक्त आपल्या चॅनलचं नाव सांगायचंय. आणि आता मी त्यांच्याकडनं आपलं चॅनल सबस्क्राईब पण करून घेतोय. नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर हा माझा पहिला मोठा व्लॉग आहे, जो की जास्त काही स्पेशल नसेल. मला माझा गोप्रोचा जो अँगल आहे तो चेक करायचा आहे आणि माझा माईकचा जो आवाज आहे तो कसा येतोय तो सुद्धा चेक करायचा आहे. ज्या ॲडॅप्टरची आपल्याला गरज होती, जे की TRSS टू TRS आपल्याला मेल फिमेल जो हवा होता, तो आपल्याला पिंपरी मार्केटमध्ये एकदम स्वस्तमध्ये भेटलेला आहे. कारण ॲमेझॉनवरती रोडचा जो TRSS टू TRS मी बघितला होता, 3.5 mm जो कनेक्टर होता, तो 1200 रुपयाला होता, जो की मला खूप महागात पडत होता. जर माझं काम 60 रुपयामध्ये होत असेल, 60 ते 80 रुपयामध्ये जर माझं काम होत असेल, तर मी का तो 1200 रुपयाचा TRSS घेऊ. रस्ता चुकला आहे. माझ्यासोबत प्राशिष आलेला आहे, तर त्याचं छोटंसं काम आहे. म्हणजे एका कामात आमच्या दोघांची कामं होऊन जातील. तर आम्ही दोघं बहुतांश वेळा सोबतच असतो. काय माझं जिकडं काम असतं तिकडं त्याचं काही ना काही काम निघतंच, त्यामुळं आम्ही एकत्रच असतो. तुम्ही पुण्याच्या आजूबाजूला कुठे राहत असाल तर पिंपरी मार्केट तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचं मार्केट ठरू शकतं, ज्यात तुम्हाला मोबाईल वगैरे, ज्या मोबाईलच्या ॲक्सेसरीज, कॅमेऱ्याच्या ॲक्सेसरीज जर लागत असतील तर तुम्हाला पिंपरी मार्केटमध्ये ते सहज भेटून जातील. तर एकदा ॲमेझॉनवरनं काही परचेस करण्याआधी ना पिंपरी मार्केटला भेट द्या. तुमचा नक्कीच फायदा होईल, कारण पिंपरी मार्केटमध्ये बहुतांश गोष्टी खूप स्वस्त भेटतात. 20 minutes later. पुण्यातल्या सिग्नलचा टायमिंग आधी 60 सेकंद होता आणि आता तो 60 सेकंदवरनं 1.5 सेकंदपर्यंत नेलेला आहे. ट्रॅफिक पण नाही तरी 100 केले. ट्रॅफिक फक्त संध्याकाळचं असतं पुण्यामध्ये, तरी पण 1.5 मिनिटाचा सिग्नल केलेला आहे त्यांनी. आणि एवढे पेशन्स नाही राहू आता की सिग्नलवरती थांबावं. कधी कधी वाटतं की पेशन्स खूप कमीच आहेत माझ्यात. असो, सवय तर करून घ्यावीच लागेल ना. पेशन्स नाही ठेवले तर मोठं कसं होणार ना. मोठं व्हायचं आहे तर मग थोडे पेशन्स ठेवावेच लागतील. मी चिंचवड स्टेशन चौकातनं राईट मारून सरळ जाऊ शकलो असतो, पण त्या साईडने रस्ता खूप खराब आहे आणि स्पीड ब्रेकर पण जास्त आहेत. त्यामुळं मग मी डीमार्टपासून टर्न घेतला आहे. डीमार्टपासून लेफ्ट घेऊन मी सरळ ऑटो क्लस्टरपासून ना या रोडने आलो आहे. आणि मी नेहमीच या रोडचा वापर करतो, कारण हा रोड मला फास्ट वाटतो त्या रोडपेक्षा. बाय द वे, आपला अँगल कसा वाटतोय ते सांगा आणि व्हॉइस क्वालिटी कशी वाटते ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा मला.
माझ्या मोटो व्लॉगिंग सेटअपला मला फक्त कॅमेऱ्याला जास्त पैसे लागले. बाकीच्या ज्या ॲक्सेसरीज आहेत त्या खूप स्वस्तमध्ये मी काम करून घेतले. आज जे कनेक्टर आपण घेतले ते सुद्धा 60 रुपयाला भेटले. आणि त्यानंतर चिन माऊंटसुद्धा मी एमसीलने लावला आहे, जो की सगळ्यात स्ट्रॉंग आहे. आणि त्याचा खर्चसुद्धा मला 10 रुपये आलेला आहे. ॲक्च्युली 20 रुपयाचं एमसील घेतलं होतं मी, पण त्यामधला अर्धच एमसील मी वापरलं आहे. अर्ध मी माझ्यासोबत ठेवणार आहे, जे की आपली राईड असणार आहे लवकरच. कालच पेट्रोल भरलं होतं यार. पेट्रोल पण खूप महाग झालं आहे. पेट्रोल पण संपत आलं आहे. एकच पॉईंट राहिला आहे. प्राशिसला घरी सोडलं. आता चाललो आहे शॉपवर. तो मायनोसोबत जो कनेक्टर होता त्यामुळं आपल्याला जो आपल्या गोप्रोचा जो अँगल होता ना, तो थोडा खाली झुकलेला भेटत होता. आणि मला तो खाली झुकलेला पाहिजे नव्हता, कारण की मोटो व्लॉगिंगमध्ये असं म्हणतात की 40% तुमची बाईक दिसली पाहिजे आणि जो की राहिलेला 60% तो तुम्हाला समोरचा व्ह्यू दिसला पाहिजे, तर तुम्हाला व्हिडिओ बघण्यात मजा येते. आणि बोलल्याप्रमाणे 40% बाईक आणि 60% व्ह्यू या ठिकाणी दिसत नाहीये. माझा अँगल चुकलेला आहे. आता मला तो अँगल पुन्हा बरोबर करावा लागेल आणि पुन्हा व्हिडिओ शूट करावा लागेल. ॲक्च्युली माझ्याकडनं एक चूक झाली की गोप्रोची जी बॅक स्क्रीन आहे ती माउंटला टच होत होती, त्यामुळे मी ती थोडी पुढच्या साईडला ठेवली. त्याने काही फरक पडणार नव्हता, स्क्रीनला काही प्रॉब्लेम होणार नव्हता. तरीसुद्धा मी काळजीपोटी ती थोडी पुढच्या साईडलाच ठेवली आणि माझा अँगल चुकला. पिंपरीमधनं मी निघालो मेमरी कार्ड घेऊन आणि डायरेक्ट गोप्रो चालू करून शूट चालू केला. असंही मला माझ्या गोप्रोचा अँगल चेक करायचाच होता आणि माईकची क्वालिटी चेक करायची होती. माईकची क्वालिटी तर जबरदस्त आहे, पण अँगल या ठिकाणी माझा चुकलाय, तर तो अँगल मला बरोबर करायचा आहे. तर ठीक आहे, बघूया आता तो अँगल. तर मित्रांनो, मी निघालोय आता माझा गोप्रोचा अँगल चेक करायला आणि त्यानंतर माईक टेस्टसुद्धा करायचा आहे. माईक तर एकदम व्यवस्थित लावला आहे मी, त्यामुळे मगाशी मी चेक केलेल्या क्लिपमध्ये मला तर विंड नॉईज येत नाही आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. होप सो आत्ता जो अँगल आहे तो बरोबर असावा. तर आता मी गोप्रोचं जे ॲप आहे क्विक ॲप, त्यामध्ये चेक करणार आहे की अँगल बरोबर आहे की नाही. थोडं साईडला घेतो आणि चेक करतो. तर हे गोप्रोचं ॲप आहे, यामध्ये तुम्ही चेक करू शकता. मागच्या क्लिपमध्ये मी चेक केलं तर अँगल थोडा मला बरोबर वाटला, पण अजून थोडा तो करेक्ट करावा लागेल. त्यामुळे मी आता पुन्हा एकदा हा तिसरा अँगल चेक करतोय. तर तुम्हाला कुठला अँगल बरोबर वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. पहिला तर चुकीचाच होता. त्यानंतर आता मी जो या आधीची जी क्लिप होती तो सेकंड अँगल, आता जो दिसतोय तो थर्ड अँगल आहे. तर तुम्हाला कुठला अँगल बरोबर वाटतोय तो नक्की सांगा. साईडला घेतो आणि पुन्हा एकदा चेक करतो. GoPro स्टॉप रेकॉर्डिंग.
तर मित्रांनो मला तर तिसरा अँगल बरोबर वाटतोय. जो माउंट लावलाय तो अगदी बरोबर लागलेला आहे. फक्त जे गोप्रो आपण स्क्रूने टाईट करतो ना जे माउंटवरती, तर तेव्हा जी स्क्रीन आहे ती माउंटला थोडी टच होणार नाही असं ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो काही अँगल आहे ना तो एकदम बरोबर येईल. जो आत्ता माझा थर्ड अँगल होता तो एकदम परफेक्ट वाटतोय मला. आणि इथून पुढचे जे माझे मोटो ब्लॉग असतील ते या थर्ड अँगलमध्येच असतील. तर आता आपण चेक करूया मायोनाचा जो एक्सटर्नल माईक मी लावलेला आहे गोप्रोसाठी, त्यामध्ये आपल्याला ऑडिओ क्वालिटी कशा प्रकारची भेटते ती. आत्तासुद्धा मी ऑलमोस्ट 75च्या स्पीडला आहे आणि भरपूर वारा आहे, पण हेल्मेटमध्ये मला जाणवत नाही आहे. आपल्याला फक्त एवढं चेक करायचं आहे की विंड नॉईज येतोय की नाही. आपल्याला विंड नॉईज नको आहे, कारण की आपण जे राईड करणार आहेत त्या ऑलमोस्ट आपल्या 80-100च्या स्पीडने असणार आहेत, जेणेकरून आपला विंड नॉईज जास्त असेल तेव्हा. आणि जर मोटो व्लॉग करायचा म्हटल्यावरती विंड नॉईज आपल्याला नको आहे. विंड नॉईज जर असेल तर मोटो व्लॉगमध्ये जी ऑडिओ क्वालिटी आहे ती एकदम खराब येईल. एकदा मी 100 स्पीडला नेतो आणि चेक करूया की विंड नॉईज येतोय का. ऑलमोस्ट मी 110च्या स्पीडने गाडी चालवली. तर तुम्हाला काय वाटतंय, विंड नॉईज येतोय की ऑडिओची क्वालिटी अजून चांगली असायला हवी. माझ्या मते ही ऑडिओची क्वालिटी बेस्ट असेल, कारण मी मागाच्या ज्या क्लिप बघितल्या होत्या त्यामध्ये तरी मला विंड नॉईज येत नाही आहे आणि आता मी 100च्या स्पीडने चालवतोय. तर आता चेक करूया की विंड नॉईज कसा येतोय वगैरे. विंड नॉईज नको आहे आपल्याला ऑडिओ क्वालिटी ही क्लिअर हवी आहे. हा होता अँगल पहिला, हा होता अँगल दुसरा आणि हा होता अँगल तिसरा. तर यापैकी हा जो तिसरा अँगल होता तो मला योग्य वाटतोय. तर आता इथून पुढचे जे काही व्हिडिओ असतील ते आपले याच अँगलमध्ये असतील. तर बेसिकली माझ्याकडनं काय झालं, जो की पहिला अँगल होता त्यामध्ये जेव्हा मी पिंपरीतनं निघालो तेव्हा मी कॅमेरा असा लावला होता. ही जी बघताय ही कॅमेऱ्याची पहिल्या अँगलची सेटिंग होती, त्यामुळं माझी बाईक जास्त दिसत होती आणि समोरचा व्ह्यू कमी दिसत होता. त्यानंतर मी जो 2 नंबरचा अँगल होता त्यामध्ये मी थोडा मागे घेतला कॅमेरा आणि माझा दुसरा अँगल असा होता. आणि जो की तिसरा अँगल होता तो मी असा काहीसा माझा तिसरा अँगल होता आणि जो की परफेक्ट होता. आपला जो माउंट आहे आणि ही जी स्क्रीन आहे यामध्ये एक 3 ते 4 सेंटीमीटरचं अंतर असेल असा मी माउंट ठेवलाय आणि हा अँगल मला बरोबर वाटतोय. तर आता मायनो जो आपण एक्सटर्नल माईक वापरलाय त्याची सेटिंग मी कशी केली ते तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी ही जी वायर आहे ना ही मी पिंपरीमधनं परचेस केली, जी की TRSS to TRS आहे. हा TRS आहे. ती मी अशी पूर्ण या साईडने अशी वळवून घेतली अशी. आपला जसा माईक मी इन्स्टॉल केला होता हेल्मेटमध्ये, जे की मी या कुशनच्या आतमध्ये या साईडला ठेवलेलं आहे. पूर्ण वायरिंग यामध्ये माझी वायरिंग गेलेली आहे, जेणेकरून मला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जे मी TRS घेतलं होतं त्याला 2 वायर होत्या, एक मायक्रोफोनची आणि एक हेडफोनची वायर होती. तर जी हेडफोनची वायर होती ती मी अशी या साईडला हेल्मेटच्या आतमध्येच दाबलेली आहे, जेणेकरून त्याचा पण मला त्रास होणार नाही. मित्रांनो, ही होती माझ्या गोप्रोची सेटिंग आणि माझ्या माईकचं इन्स्टॉलेशन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ काही कारणास्तव तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.